6 डिसेंबर हा घटनाकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. या दिवशी आंबेडकर अनुयायी व समर्थक मोठ्या संख्येने दादरस्थित चैत्यभूमी येथे नतमस्तक होण्यासाठी देशाच्या कानाकोपऱ्यातून प्रयाण करतात. चैत्यभूमी येथे अभिवादन करण्यासाठी जाणाऱ्या अनुयायांची सेवा करण्याच्या दृष्टिकोनातून सालाबादप्रमाणे पुणे मुंबई महामार्गावर सीबीडी उड्डाणपुलाच्या खाली नवी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून सुविधा कक्ष उभारण्यात आले होते. या सुविधा कक्षेत चैत्यभूमीकडे प्रयाण करणाऱ्या अनुयायांसाठी अमर्यादित चहा व नाश्त्याची सोय करण्यात आली होती. तसेच नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये अधिकारी व कर्मचाऱ्यांचा कार्यरत असणाऱ्या धम्मबंधू या व्हॉट्सअप ग्रुपची जोडही या सुविधा कक्षेस यावेळी प्राप्त झाली. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज महापरिनिर्वाण दिन आहे आणि मागील काही वर्षापासून नवी मुंबई महानगरपालिकेने जे भीम अनुयायी आहे जे विविध जिल्ह्यामधून इथून पास होतात, जसं उदाहरणार्थ पुणे आहे, सातारा, सांगली, कोल्हापूर, इकडून जे भीम अनुयायी येतात, जे बसनी येतात, त्यांच्या व्हेकल्सनी येतात, तर त्यांच्यासाठी बेलापूर येथे त्यांना पाणी, त्यांना नाश्ता आणि मेडिकल फॅसिलिटी उपलब्ध करून देण्यासाठी आपण तिथे पेंडॉल उभारलेला आहे आणि त्यांची सर्व सुविधा तिथे आपण केलेली आहे. हा अत्यंत सत्य असा उपक्रम आहे नवी मुंबई महानगरपालिकेचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या मानव हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आहे. नुकताच आपण 26 नोव्हेंबर रोजी राज्यघटना दिवस आपण पार पाडला आणि राज्यघटनेमध्ये जे तत्व अंतर्भूत केलेलं आहे, स्वातंत्र्य, समता, बंधुभाव, या तत्वांमुळे या देशाचा विकास झालेला आहे. आज आपला देश जो आहे, आपला देश हा संपूर्ण जगामध्ये सर्वोच्च पातळीवर जो गेला आहे या तत्वांमुळे गेलेला आहे. आणि भारतीय राज्यघटनेने जी तत्व दिलेली आहे ती सर्व नवी मुंबईमधील नागरिकांना मी आवाहन करतो की ही तत्व त्यांनी त्यांच्या जीवनात अंगीकारावी आणि त्याचं पालन करावं. की नवी मुंबई शहरामधनं बरेचसे बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी मुंबईकडे जात असताना जे बाय रोड जाणार आहेत, ज्या ज्योत घेऊन जाणार आहेत, अशा लोकांना चहापानाची व्यवस्था व्हावी म्हणून मागच्या वर्षापासून नवी मुंबई महानगरपालिकेने ही व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. त्यांना या ठिकाणी चहापाणी असेल, त्यानंतर त्या शौचालयाची व्यवस्था असेल, तर ह्या सगळ्या व्यवस्था या ठिकाणी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. कुठल्याही प्रकारे ह्या शहरातून मार्गक्रमण करताना ह्या अभिमानुयांना या ठिकाणी कुठल्या प्रकारची अडचण येऊ नये हा पत्त्यापर्यंतचा उद्देश आहे. बाबासाहेबांना अभिवादन अर्पण करायचं. बाबासाहेबांनी दिलेला अधिकार आहे, फक्त कागदावर असून चालणार नाही. आम्हाला त्यांनासाठी जो भीम सैनिक महाराष्ट्रात इतर ठिकाणावर नेते त्यांना मदतकरिता गेला 21 वर्षापासून मी स्वतः एक नगरसेवक म्हणून, सीबीडीचे एक नगरसेवक म्हणून मी करत होतो. आता गेल्या वर्षापासून नवी मुंबई महानगरपालिकेला मी विनंती केला, त्याच्यानंतर गेल्या वर्षापासून इथे पालिकेच्या वतीने चायपाणीची व्यवस्था आणि शौचालयाची व्यवस्था सर्व सुविधा इथे केलेल्या आहे. वर्षे अशोक नरभागे आणि त्याचे मिसेस नगरसेविका सुरेखा आणि डॉक्टर जयाजीनाथ आम्ही सर्व एकत्र मिळून हे कार्यक्रम जास्तीत जास्त लोकांना किती फायदा होईल ज्याप्रमाणे आम्ही नियोजन केलेलं आहे. या प्रसंगी महानगरपालिका पदाधिकारी, अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कॅमेरा पर्सन ज्ञानेश्वर सोबत सुदीप घोलप, पालिका प्रशासन, सीबीडी बेलापूर, नवी मुंबई.